नमस्कार, मी कोमल बनसोडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज वेळ न घालवता मी तुम्हाला माझी कहाणी सांगते. माझा जन्म कुंभेज या ठिकाणी झाला. माझी जन्मतारीख 13 जानेवारी 1993. आणि मला 2 भाऊ आणि मी एकटीच आहे माझ्या आईवडिलांना. तर माझ्या वडिलांचे नाव आहे विश्वनाथ शिवाजी आडसूळ, राहणार कोरेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. माझ्या आईचं नाव वनिता विश्वनाथ आडसूळ आणि माझ्या मोठ्या भावाचं नाव राहुल विश्वनाथ आडसूळ आणि माझ्या लहान भावाचं नाव उमेश विश्वनाथ आडसूळ असं आहे. तर अशी आमची 5 जणांची फॅमिली आहे. म्हणजे माझे 2 भाऊ, मी, आई आणि वडील असं आमच्या 5 जणांची फॅमिली आहे. तर माझं शिक्षण कुंभेज या गावात झालं. माझं शिक्षण 1 ते 4 कुंभेज या गावातच झालं, मामाच्या गावात. कारण वडील माझे गावावर नव्हते. माझे वडील जीवला कामाला होते मार्केट येरडात, त्यामुळं माझं सगळं पूर्ण शिक्षण तिथंच झालं मामाच्या इथं. कारण माझे वडील तिथंच राहिले होते, कुंभेज या गावातच राहिलेले होते वडील माझे. आणि माझं नंतरचं शिक्षण म्हणजे सातवीपर्यंतच शिक्षण माझं जिल्हा परिषदला झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेज मराठी शाळेत माझं शिक्षण झालं. आणि माझं 8वी ते 10वी शिक्षण दिगंबर रावजी बागल माध्यमिक विद्यालय कुंभेज या ठिकाणी झालं, 8वी ते 10वी. आणि 10वीच्या नंतर मला नाही शिकता आलं. कारण मी ज्यावेळेस 10वीत होते त्यावेळेसच माझं वडील आजारी पडलं. माझं वडील आजारी पडलं आणि वडील आजारी असल्यामुळं आई पण तिथं नव्हती. मग संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावरच आली. कारण 2 भाऊ होते. आई माझी पुण्याला गेली होती वडिलांना घेऊन. 3 महिने माझी आई वडिलांना घेऊन पुण्यामध्ये होती. माझ्या आईला पुण्यामधलं काहीच माहीत नव्हतं. तर माझी आई तिकडं होती पुण्यामध्ये आणि मी इकडं होते. तर माझं शेवटचं वर्ष होतं 10वीचं शेवटचं वर्ष होतं. तर माझी आई तिकडं असल्यामुळं मला मग माझे 2 भाऊ त्यांना स्वयंपाक करायचा 2 टायमाचा. नंतर असं काही सारव म्हणजे फरशी ती नव्हती आमच्या घरामध्ये. पूर्ण सारवायचं होतं. तर मग ती सारवायचं, सारवून ती काढायचं, परत सरपण आणायचं, पाणी भरायचं, मग सगळं काम करायला लागायचं. मग त्यामुळं मग मला 10वीचा अभ्यास नाही करता आला. मग मी शाळेत अभ्यास नाही झाल्यामुळं मग सरपण मारायचे शाळेत. मग त्याच्यानंतर मग मी आजोबा माझे होते आईचे वडील, तर त्यांनी मला नंतर शाळेतच नाही पाठवलं. मग मी 3 महिने शाळेतच गेले नाही. मग 3 महिने शाळेत नाही गेले. वडील आजारी होते, लय आजारी होते वडील. म्हणजे वडिलांचं काही हेच नव्हतं. वडील आजारी होते त्यामुळं मग मी नाही गेले शाळेत. मग परत वडील आले इकडं गावावर आले. कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं ना त्यांना की त्यांची काही गॅरंटीच नाही, म्हणून डॉक्टरांनी सांगितल्याच्या नंतर मग वडिलांना आणलं कुंभेजच्या ठिकाणी आणलं वडिलांना. मग तिथं आणल्यानंतर वडील 8 दिवस चांगले राहिले. 8 दिवस चांगलं राहिल्याच्या नंतर मग पंचम होती अगोदर. म्हणजे पंचमीच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर पंचमीच्या माझं वडील वारलं. माझं वडील वारल्याच्या नंतर मग सगळी जबाबदारी माझ्या आईवरच पडली आमच्या सगळ्यांची. आईनं मग नंतर वडील वारल्याच्या नंतर मग परत 10वीची शाळा शिक्षण होतं ना माझं. मग नंतर 10वीची परीक्षा होती माझी, बोर्डाची परीक्षा होती, जीवरला बोर्डाची परीक्षा होती. आणि मग मला वाटायचं की मी जाऊ का नको शाळेला. कारण माझी 2 ते 3 महिने शाळा बुडली. मग माझा सगळा पूर्ण अभ्यासक्रम पण माझ्या नाही लक्षात राहिला. आणि मग म्हणलं मी कशी जाणार शाळेत, नाही का. मग तरी पण म्हणले घरातले पण सगळे म्हणले जा म्हणले शाळेमध्ये, पास होऊ नाही तर नापास होऊ, पण 10वीचा रिझल्ट तरी येईल, नापासचा तरी येईल, नाही तर पासचा तरी रिझल्ट. मग मी तिथून विचार केला. मग गेले शाळेमध्ये पण गेले अगोदर. मग परीक्षा दिली तर 10वीला मला 47% मार्क पडले 10वीला.
दहावीला 47% मार्क पडले आणि मग दहावीच्या नंतरचं शिक्षण घ्यायला नाही ना घेता आलं, कारण वडील वारलं, सगळी जबाबदारी आईच्या एकटीवर पडली. मोठा भाऊ जात होता कामाला, असं जायचं कामाला मोठा भाऊ, कुठं पण असं जिथं लागेल तिथं जायचं कामाला ती. मग त्याच्यामुळं मग काय नव्हतं एवढं वाटत, मग तेवढं शिक्षण होईपर्यंत आई पण नाही काय बोलली माझी. आणि मग ती झाल्यानंतर मग आई म्हणली की आता नको इथनं पुढं, म्हणजे 11वीची शिक्षण नको घ्यायला, कारण 11वीला शिक्षण घ्यायचं म्हणलं की एकतर करमाळा नाही तर जिऊर या ठिकाणी जायला लागायचं मला, करमाळा नाही तर जिऊरला जायला लागायचं शिक्षणासाठी. आणि लांब होतं भरपूर, आमच्यापासून 3 किलोमीटर होतं चालत जायचं आणि चालत यायचं. आणि वस्तीवरून मी 10वीची 31 होते, कारण मी मुलगी एकटीच होते त्या वस्तीवरून, माझ्या वर्गात माझ्या तिथल्या वस्तीवरचं कोणीच नव्हतं, त्यामुळं मग मला कुणीच नाही पाठवलं शाळेमध्ये पुढं, पण मामाने नाही पाठवलं, घरच्यांची कोणाचीच परवानगी नव्हती की मला पुढं पाठवायचं शाळेला म्हणून. मग मी पण नाही एवढा काही केलं, म्हणलं नको. मग परत मग मी आईबरोबर राहणार जायला लागले खुरपायला. मग खुरपायला गेले जायचे, मग असंच चालले पुढं दिवस. मग आई म्हणली कितीक दिवस तरी असं खुरपायचं काम करणार ना. मग आईनं मला शिवण क्लास लावला, तिथंच लावला गावामध्ये शिवण क्लास लावला. मग मी कपडे शिवायला लागले, ब्लाऊज ड्रेस असं शिवायला लागले. मी ब्लाऊज ड्रेस ती शिवत म्हणजे कपडे चांगले शिकले शिवायला. हे मग तर तिथनं नंतर ना मग आईला पण थोडीशी मदत व्हायला लागली, तरी पण आईनं आम्हाला म्हणजे असं नाही का कधीच असं जाणवू दिलं नाही, आईनं नाही दिलं जाणून, आजोबांनी नाही दिलं, आईच्या वडिलांनी. आईचे वडील पण नाहीत माझं आत्ता सध्या, आईचं वडील पण वारलं, आईच्या वडिलाला वारून पण 4-5 वर्ष झालं. तर त्यांनी पण लई जीव लावला आम्हाला त्यांनी पण. माझी आई जेवत नसायची, काही नसायची वडील वारल्याच्या नंतर. मग माझे आजोबा माझ्या आईच्या असं ताटाला ताट लावून जेवण करायचे, आईला म्हणजे असं एकटं पडू दिलं नाही आजोबांनी पण. आणि आईनं पण असं म्हणजे आम्हाला आईची पण माया दिली आणि वडिलांची पण माया दिली आम्हाला आईनं. आईनं कधी आम्हाला म्हणजे असं हे केलं नाही की कुठल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही आईनं आम्हाला. आणि बारका भाऊ होता तो शिकत होता शाळा, आईनं कुठल्या गोष्टीची नाही कमी पडू दिली. मग आम्ही पण काम करायला लागलो, माझा मोठा भाऊ पण काम करायचा, मी पण काम करायचे. मग आमच्या आईनं नंतर शाळा घेतल्या, माझ्या आईनं मग शाळा घेतल्याच्यानंतर ना मोठा भाऊ माझा शाळेमध्ये जायला लागला, शाळा राखायला. तर इथून पुढची कहाणी मी तुम्हाला उद्याच्याला सांगते, कारण आजचा ब्लॉग मोठा होईल, त्यामुळे मी इथून पुढचा भाग तुम्ही पुढं बघा. नंतर ना माझं काय झालं, मी कसं नंतर नाही केलं ते तुम्हाला मी पुढच्या कहाणी सांगते. तर चला धन्यवाद. आणि माझ्या नंतरचं पुढची कहाणी बघा उद्याच्याला, उद्या दुसरा भाग असेल माझ्या कहाणीचा. तर चला मी निरोप घेते तुमचा, धन्यवाद.